विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताचा विजयाचा षटकार, इंग्लंडचा 100 धावांनी धुव्वा उडवत सेमीफायनलचं तिकीट पक्क। मोहम्मद शमी आणि बुमराहच्या भेदक माऱ्यापुढे इंग्लिश आर्मीचा बाजार उठला, दोघांनी 7 फलंदाजांना तंबूत धाडलं। गतविजेत्या इंग्लंडचं विश्वचषकातलं आव्हान संपुष्टात, पराभवाच्या मालिकेमुळे साखळी सामन्यातच इंग्लंड आर्मी आउट। बोलता येतंय तोवर चर्चेला या, मनोज जरांगे यांच्याकडून पुन्हा एकदा चर्चेचं निमंत्रण, ग्रामस्थांच्या आग्रहाखातर घेतलं थोडंसं पाणी। प्रकृती खालावल्यानंतर पाचव्या दिवशी मनोज जरांगे पाटील उपोषणावर ठाम, समाजासाठी आता मागे हटणार नाही, जरांगे आक्रमक। समाजाला तुमची गरज असल्यानं पाणी पिऊन उपोषण सुरू ठेवा, संभाजीराजेंचा मनोज जरांगे यांच्याशी फोनवरून संवाद। मराठा समाजाच्या मृतदेहावर आरक्षणाचा जीआर ठेवणार का, उद्धव ठाकरे यांचा सरकारला सवाल। मराठा आंदोलनाचा एसटीला मोठा फटका, विविध ठिकाणच्या दगडफेकीसह अन्य घटनांमुळे एसटीच्या शेकडो फेऱ्या रद्द। विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नवी दिल्लीत घेतली तुषार मेहतांची भेट, सुनावणीच्या पार्श्वभूमीवर भेटीला महत्व। उपमुख्यमंत्री अजित पवार यांना डेंग्यूची लागण, डॉक्टरांच्याकडून विश्रांतीचा सल्ला, प्रफुल्ल पटेल यांची माहिती। कांद्यावरील 40% निर्यात शुल्काचा निर्णय केंद्र सरकारकडून मागे, व्यापारी आणि शेतकऱ्यांच्या भूमिकेकडे लक्ष। छत्रपती संभाजीनगरमध्ये ड्रग्सच्या कारखान्यावर छापा, 160 कोटी रुपयांचं एमडी ड्रग्ज जप्त, कंपनी मालकासह मॅनेजरला बेड्या। केरळच्या एर्नाकुलममध्ये साखळी स्फोट, एकाचा मृत्यू, मुंबई पुण्यात अलर्ट। आणि भारत पाकिस्तानच्या सीमेवर जय भवानी जय शिवराय, कुपवाडा इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याची स्थापना।